एखाद्या आपण प्रॉपर्टीज ऑफ इन्व्हर्स ट्रिगोनोमेट्रिक फंक्शनवर एखाद्या प्रॉब्लेम बघायला स्टार्ट केलाय. त्याच्यामध्ये एखाद्या पाठीमागच्या लेक्चरमध्ये आपण 2 प्रॉब्लेम बघितले, तिथून पुढे कंटिन्यू करू. त्याच्या अगोदर फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्यावेळेस एखाद्या आपण प्रॉपर्टीजवर एखाद्या प्रॉब्लेम बघतोय एखाद्या, तर त्याच्या अगोदर एक कंडिशन एखाद्या अज्युम केलेलं एखाद्या की तुम्हाला सगळ्या प्रॉपर्टीज क्लिअर झालेल्या असतील. जर एखाद्या आपल्याला प्रॉपर्टीमध्ये जर एखाद्या डाऊट असेल किंवा ते जर लेक्चर एखाद्या तेवढं क्लिअर नसेल ना एखाद्या, तर पहिल्यांदा ते लेक्चर बघा आणि त्यानंतर एखाद्या हे लेक्चर बघण्याकडे या एखाद्या, किंवा एकदा रिवाइज करून एखाद्या त्याचा खूप जास्त इम्पॅक्ट असेल एखाद्या प्रॉब्लेम समजून घेताना. तर एखाद्या आपण 2 प्रॉब्लेम बघितले. आता आपण नेक्स्ट प्रॉब्लेम बघायला स्टार्ट करू. दॅट इज द थर्ड प्रॉब्लेम. बघा काय थर्ड प्रॉब्लेम एखाद्या, इफ साइन इनवर्स ऑफ 1/5 प्लस कॉस इनवर्स ऑफ x इज इक्वल टू काय म्हणतात एखाद्या 1, देन फाइंड द x किंवा काय, देन फाइंड द व्हॅल्यू ऑफ x. बघा इक्वेशन दिलेलं एखाद्या आपल्याला आणि काय म्हटलंय, x ची व्हॅल्यू फाइंड आउट करा. आता काय करावं लागेल एखाद्या, आपल्याला इक्वेशन सॉल्व्ह करायला स्टार्ट करायला लागेल. आता विचार करू एखाद्या, काय विचार येतील एखाद्या. पहिला काही जण एखाद्या डोकं लावतात. काय डोकं लावतात की सर इथं साइन आहे, इथं साइन इनवर्स कॅन्सल करा. तर बघा एखाद्या असं नाही वाटू द्यायचं. का नाही वाटू द्यायचं एखाद्या, कारण बघा एखाद्या इथं प्लस आहे. हे जर एखाद्या फक्त हे कम्प्लीट असंच असतं ना, साइन आणि साइन इनवर्स ऑफ 1/5, हे जर ब्रॅकेट सेपरेट असतं ना, तर साइन आणि साइन इनवर्स कॅन्सल झाले असते. पण एखाद्या साइन कोणासाठी एखाद्या, फक्त साइन इनवर्स साठी नाही एखाद्या, त्या कम्प्लीट ब्रॅकेटसाठी, म्हणून काय एखादे कॅन्सल होणार नाही. आता पुढचा विचार एखाद्या, हे जर एखाद्या साइन कम्प्लीट ब्रॅकेट साठी असेल एखाद्या, इकडे साइन आहे तिकडे गेल्यास काय होईल त्याचा इनवर्स, म्हणजे तिकडे गेल्यानंतर काय होईल एखाद्या साइन इनवर्स ऑफ 1. बाकी टर्म एखाद्या ऍज इट इज. काय बघा, साइन इनवर्स ऑफ 1/5 प्लस कॉस इनवर्स ऑफ x साइन आरएचएस ला गेलं काय, साइन इनवर्स ऑफ 1, साइन इनवर्स ऑफ 1. बरं काय आपल्याला माहिती आहे साइन इनवर्स ऑफ 1 चा अर्थ काय एखाद्या, साइनच्या कुठल्या अँगलची किंमत 1 आहे. काय माहिती एखाद्या आपल्याला, साइनच्या कुठल्या अँगलची किंमत 1 आहे, दॅट इज द 90 डिग्री. आता अँगल लिहिताना कशामध्ये लिहिणार आपण, रेडियन मध्ये, दॅट इज π/2. आता एक गोष्ट मात्र काळजीपूर्वक, ती जी काढणारी व्हॅल्यू एखाद्या ती कशामध्ये यायला पाहिजे, रेंज मध्ये यायला पाहिजे. कशामध्ये यायला पाहिजे एखाद्या, रेंज मध्ये. आपण साइन इनवर्स x ची रेंज बघितलंय, आठवते सगळ्यांना, तिकडे दाखवतो एखाद्या. साइन इनवर्स x ची रेंज काय, द रेंज ऑफ साइन इनवर्स x, ज्याला काय म्हणलो आपण प्रिन्सिपल व्हॅल्यू ब्रँच, काय होतील एखाद्या, दॅट इज क्लोज ब्रॅकेट -π/2 टू +π/2. ऑब्वियसली एखाद्या क्लोज ब्रॅकेट याचा अर्थ काय एखाद्या π/2 पण चालतंय. म्हणजेच काय एखाद्या साइन इनवर्स ऑफ 1 च्या जागेवर काय लिहू शकतो आपण, π/2. सो दिस इज द π/2. एलएचएस मध्ये काही चेंज नाही. एलएचएस मध्ये काय, साइन इनवर्स ऑफ 1/5 प्लस कॉस इनवर्स ऑफ x इज इक्वल टू π/2. आणि आता लक्षात द्या, आता याच्यावर नंतर समजून जाईल एखाद्या की कोणाकोणाला प्रॉपर्टी क्लिअर आहे. बरं एखाद्या प्रॉपर्टी क्लिअर असतील ना एखाद्या, तर याच्या पुढच्या स्टेपला आन्सर येऊन जाईल. बरं एखाद्या अशी काही प्रॉपर्टी बघितली का आपण एखाद्या, साइन इनवर्स ऑफ काहीतरी व्हॅल्यू, कॉस इनवर्स ऑफ सेम व्हॅल्यू इज इक्वल टू π/2. बरं एखाद्या लगेच आठवल काय जणांना, काय प्रॉपर्टी बघितली एखाद्या, दॅट इज प्रॉपर्टी नंबर 4. काय प्रॉपर्टी बघितली एखाद्या, प्रॉपर्टी नंबर 4 काय सांगत होती, प्रॉपर्टी नंबर 4, साइन इनवर्स x प्लस कॉस इनवर्स x इज इक्वल टू π/2. आठवली सगळ्यांना, साइन इनवर्स x प्लस कॉस इनवर्स x इज इक्वल टू π/2. तिथले काय 2 अंडरस्टँडिंग क्लिअर केला होता प्रॉपर्टी बघताना. काय पेअर ठरल्याने, काय एखाद्या साइन इनवर्सची कॉस इनवर्स सोबत, टॅन इनवर्सची कॉट इनवर्स सोबत, सेक इनवर्सची कोसेक इनवर्स सोबत. आणि एखाद्या जाताना त्या प्रॉपर्टीमध्ये एखाद्या खोज सांगितली होती एखाद्या, काय खोज सांगितली होती, इतर जी पण व्हॅल्यू आहे साइन इनवर्स मध्ये तीच व्हॅल्यू कुठे असायला पाहिजे, कॉस इनवर्स मध्ये. आता बघा एखाद्या वर सगळं ते दिसायला π/2 आहे का, आहे. कॉस इनवर्स x आहे. इथं काय साइन इनवर्स ऑफ 1/5, इकडे काय साइन इनवर्स ऑफ x. याचा अर्थ एखाद्या क्लिअर आहे. या दोन्ही व्हॅल्यू एखाद्या साइन इनवर्स आणि कॉस इनवर्स मधल्या दोन्ही व्हॅल्यू काय असायला पाहिजे, सेम असायला पाहिजे. ऑब्वियसली एखाद्या इथं काय व्हॅल्यू 1/5, इथं काय x आहे, त्या दोन्ही जर सेम असायचं असेल तर एकच पॉसिबिलिटी एखाद्या x ची व्हॅल्यू काय असायला पाहिजे, 1/5. सो आन्सर इज देअरफॉर x इज इक्वल टू 1/5. सो दिस इज द आन्सर. x इज इक्वल टू 1/5 एखाद्या, हे काय आन्सर आलं. याच्यावर एखाद्या एवढं सांगणं एखाद्या तुम्हाला की प्रॉपर्टी जर क्लिअर असतील ना एखाद्या, तर खूप लवकर एखाद्या आन्सर येऊन जाते. तेव्हा एखाद्या ज्यांच्या एखाद्या आत्ता पण सांगतो एखाद्या, ज्यांच्या प्रॉपर्टी क्लिअर नसतील एखाद्या, त्यांनी हे लेक्चर एखाद्या इथंच पॉज करून घ्या.
पहिल्यांदा ते प्रॉपर्टीचे जे एखाद्या 2 लेक्चर आहेत ना ते व्यवस्थित रिवाइज करा एखाद्या आणि त्यानंतर एखाद्या ते लेक्चर बघायला येऊन जा. तर एखाद्या हे लिहून घ्या, पुढे आपण कंटिन्यू करू. तर आपण नेक्स्ट प्रॉब्लेमला स्टार्ट करू. काय बघा नेक्स्ट प्रॉब्लेम, फाइंड द व्हॅल्यू ऑफ कॉस इनवर्स ऑफ कॉस ऑफ 13 पाय बाय 6. बरं ज्यांना प्रॉपर्टी आहेत ना एखाद्या त्यांनी सुरू करतात सर काय एवढे सोपे प्रॉब्लेम येतात का एखाद्या परीक्षेमध्ये. तर आपण बघू एखाद्या एवढे सोपे प्रॉब्लेम पण असतात का. तर एखाद्या डायरेक्ट घेतो एखाद्या प्रॉब्लेम ॲज इट इज. काय बघा कॉस इनवर्स ऑफ कॉस ऑफ 13 पाय बाय 6. बघा आपण शिकलोय काय शिकलोय एखाद्या बाहेर साइन इनवर्स असत मध्ये साइन असत, साइन इनवर्स साइन कॅन्सल, कॉस इनवर्स कॉस कॅन्सल. लगेच एखाद्या करतात ते कॉस इनवर्स कॉस गेट कॅन्सल. सो आन्सर इज 13 पाय बाय 6. आन्सर इज 13 पाय बाय 6. आणि असं म्हणलं का की एखाद्या चूक. आणि सगळ्यात भारी गोष्ट सांगतो एखाद्या असे क्वेश्चन सीईटी मध्ये एखाद्या किंवा जेडब्ल्यू मध्ये खूप कंटिन्युअसली विचारले जातात आणि हे ऑप्शन हेच असतं 13 पाय बाय 6. बरोबर एवढं कॉन्फिडन्स मध्ये एखाद्या लिहिल्यानंतर की झालं आपलं तर आन्सर आलं एखाद्या. तर ऍक्च्युअल एखाद्या आन्सर कसं काढलं जातं एखाद्या ते आपण बघायला स्टार्ट करू. काय बघा एखाद्या परत एकदा एखाद्या घेतो ते कॉस इनवर्स ऑफ कॉस ऑफ 13 पाय बाय 6. आता ते का चुकलं एखाद्या त्याच्यावर आपण कॉन्सन्ट्रेट करतो. बरं एखाद्या ज्यावेळेस आपण प्रॉपर्टीज सांगत होतो एखाद्या तुम्हाला त्यावेळेस एखाद्या एक नोट सांगितली होती. काय सांगितलं होतं एखाद्या सगळ्या प्रॉपर्टीज एखाद्या त्याच वेळेस एखाद्या बरोबर आहे किंवा त्याच वेळेस सॅटिस्फाय होत आहे एखाद्या ज्यावेळेस जी रेंज आहे ना एखाद्या ज्या एखाद्या मधल्या ज्या व्हॅल्यू आहेत त्या रेंज कुठल्या रेंजमध्ये असायला पाहिजे एखाद्या प्रिन्सिपल व्हॅल्यू ब्रँचमध्ये असायला पाहिजे. आणि कॉस इनवर्सची एखाद्या प्रिन्सिपल व्हॅल्यू ब्रँच माहिती आहे आपल्याला. काय एखाद्या कॉस इनवर्सची प्रिन्सिपल व्हॅल्यू ब्रँच दॅट इज द प्रिन्सिपल व्हॅल्यू ब्रँच ऑफ कॉस इनवर्स x. काय एखाद्या दॅट इज 0 to pi इन क्लोज ब्रॅकेट. आता थोडं विचार करायला स्टार्ट करू. 13 पाय बाय 6 0 to pi मध्ये येते का. बघा ना थोडं लॉजिक 6 2 12 याचा अर्थ काय 2 पाय पेक्षा ग्रेटर आहे आणि 2 पाय पेक्षा ग्रेटर याचा अर्थ एखाद्या कॉस इनवर्स आणि कॉस कॅन्सल होत नाही. ते कॅन्सल होण्यासाठी एखाद्या मधल्या अँगलची व्हॅल्यू कशामध्ये असायला पाहिजे 0 to pi. आणि या गोष्टीवर एखाद्या नेहमी कॉन्सन्ट्रेट असू द्या. अशी प्रॉब्लेम एखाद्या आपली चूक व्हावी एखाद्या म्हणूनच दिलं जातात. तर त्याच्यावर एखाद्या आपण अडकून येईल एखाद्या अशा कोचामध्ये. आता एखाद्या मग काय याला मॉडिफाय करायला स्टार्ट करणार आपण. कसं मॉडिफाय करणार बघा व्यवस्थित. कॉस इनवर्स ऑफ 13 पाय बाय 6 ला मी असं लिहू शकतोय का बघा 2 पाय प्लस पाय बाय 6. बघा 13 पाय बाय 6 ला मी असं लिहू शकतोय का 2 पाय प्लस पाय बाय 6. काय 6 into 2 दॅट इज 12 पाय प्लस पाय दॅट इज 13 पाय बाय 6. फक्त करायचं नाही तसं नाही तर ते परत तेच येऊन जाईल एखाद्या. सो कॉस इनवर्स ऑफ कॉस ऑफ 2 पाय प्लस पाय बाय 6. कॉसचा फॉर्म्युला एखाद्या कॉस ऑफ पाय प्लस थिटा आपण शिकलो एखाद्या कॉस ऑफ पाय प्लस थिटा किंवा कॉस ऑफ n पाय प्लस थिटा. काय एखाद्या कॉसचं काय कॉसच. आता 2 पाय प्लस थिटा क्वाड्रंट आठवा एखाद्या थोडा 2 पाय प्लस थिटा कुठला क्वाड्रंट बघा 0 पाय बाय 2 पाय 3 पाय बाय 2 2 पाय 2 पाय प्लस थिटा कुठला क्वाड्रंट फर्स्ट क्वाड्रंट. बोला फर्स्ट क्वाड्रंट. ऑल ट्रिगोनोमेट्रिक फंक्शन्स आर पॉझिटिव्ह. याचा अर्थ काय कॉस पण पॉझिटिव्ह. म्हणजेच आपल्याला काय लिहिता येईल कॉस इनवर्स ऑफ 2 पाय प्लस थिटा दॅट इज थिटा म्हणजेच काय एखाद्या पाय बाय 6. आणि आता विचार करायला स्टार्ट करा पाय बाय 6 हे 0 to पायच्या मध्ये येते का. बघा एखाद्या पाय बाय 6 म्हणजे काय 30 डिग्री. पाय म्हणजे काय 180. सो 0 to 180 च्या मध्ये काय 30 डिग्री प्रेझेंट आहे. याचा अर्थ काय एखाद्या आता मात्र कॅन्सल होते. सो कॉस इनवर्स कॉस गेट कॅन्सल अँड व्हॅल्यू कम्स एज द पाय बाय 6. सो दिस इज द रिक्वायर्ड आन्सर. तर एखाद्या याच्यावर नेहमी कॉन्सन्ट्रेट असतो. एखाद्या असे क्वेश्चन एखाद्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम मध्ये एखाद्या खूप कंटिन्युअसली विचारले जातात आणि ते परत सांगितलं एखाद्या ते स्टार्टिंगचं तेच. काही जण डायमंड कॉन्फिडन्स मध्ये असतात कॉस इनवर्स कॉस गेट कॅन्सल 13 पाय बाय 6. तर हे खूप क्लिअरली सांगतो एखाद्या की असे ऑप्शन जे आहेत ना 13 पाय बाय 6 ए ला असते असे ऑप्शन डी मध्ये असतात नाही का. आपण कॅन्सल करताना विचार करतो एखाद्या हे नाही हे नाही हे नाही तर त्याच्यामध्ये हे पण येऊन जातं. तर त्याच्यावर एखाद्या खूप कॉन्सन्ट्रेट आपण नेक्स्ट प्रॉब्लेम बघायला स्टार्ट करतो एखाद्या आपण. बघा नेक्स्ट प्रॉब्लेम काय एखाद्या सॉल्व द इक्वेशन. काय म्हणजे एखाद्या सॉल्व द इक्वेशन 2 tan इनवर्स ऑफ cos x इज इक्वल टू tan इनवर्स ऑफ 2 into cosec x. तर पहिली गोष्ट समजून घ्या एखाद्या सॉल्व द इक्वेशन याचा अर्थ काय एखाद्या टू फाइंड द व्हॅल्यू ऑफ व्हेरिएबल. काय व्हेरिएबल एखाद्या इकडं x याचा अर्थ काय एखाद्या आपल्याला x ची व्हॅल्यू काढायची.
आता लक्षात द्या आपण प्रॉब्लेम सॉल्व्ह करायला स्टार्ट करतोय, व्यवस्थित लक्ष द्यायला स्टार्ट करा. बघ काय दिसायलंय 2 tan inverse of cos x. RHS ला काय दिसायलंय tan inverse of 2 cos x. बघा दोन्हीकडे फक्त tan inverse असतं ना तर भारी असतं. लक्षात द्या काय दोघांचं इकडे पण tan inverse इकडे पण tan inverse, मधल्या व्हॅल्यू काय असतात सेम असतात. पण इश्यू काय लक्षात द्या इकडे tan inverse आहे इकडे फक्त tan inverse नाही, इकडे काय 2 tan inverse आहे. तर लगेच क्लिक व्हायला काय हरकत नाही. लक्षात द्या सर लगेच क्लिक झालंय मला. काय क्लिक झालंय लक्षात द्या बरंच फॉर्म्युलावर 2 tan inverse x. 2 tan inverse x चं कन्वर्जन आपण कशामध्ये करू शकतोय tan inverse मध्ये. 2 tan inverse x चा फॉर्म्युला काय लक्षात द्या tan inverse of 2x divided by 1 minus x square. तोच फॉर्म्युला लक्षात द्या आपण LHS ला अप्लाय करायला स्टार्ट करतोय आणि त्याच्यावर एखादा इक्वेशन काय मॉडिफाय होते ते बघायला स्टार्ट करा. बघा आता व्यवस्थित फक्त इथे समजून घ्या. लक्षात द्या इथं काय x, इकडे x म्हणजे काय cos x, इकडच्या x ची व्हॅल्यू काय लक्षात द्या इकडे cos x आहे आणि अप्लाय करायला स्टार्ट करू. बघा आता फॉर्म्युला अप्लाय करतोय 2 tan inverse of cos x. आता काय tan inverse of 2x divided by 1 minus x square. So tan inverse of काय बघा लक्षात द्या 2 into x, 2 into x, x ची व्हॅल्यू काय cos x. So 2 cos x divided by 1 minus x square, 1 minus x square, x that is cos x म्हणजेच काय 1 minus cos square x is equal to is equal to RHS ला as it is. काय लक्षात द्या tan inverse of 2 into cosec x, 2 into cosec x. आता दोन अंडरस्टँडिंग आहे आणि त्याच्यावर कॉन्सन्ट्रेट. बघा लक्षात द्या पहिली गोष्ट मध्ये जाऊन लक्षात द्या काय दिसायला इथं 1 minus cos square x. काय माहिती आपल्याला 1 minus cos square x that is sin square x. फर्स्ट आयडेंटिटी sin square x plus cos square x is equal to 1. त्याच्यावरनं काय लक्षात द्या 1 minus cos square x ची व्हॅल्यू काय आली sin square x. आता काळजीपूर्वक इकडे tan inverse आहे इकडे पण tan inverse आहे, दोन्हीकडचे लक्षात द्या tan inverse काय लक्षात द्या गायब होतील आणि काय लक्षात द्या मधल्या व्हॅल्यू काय असतील सेम असतील. आता काही जण म्हणतील सर तुम्ही याला मधल्या व्हॅल्यू कशामुळे म्हणाला अँगल म्हणाला, तर लक्षात द्या क्लिअरली सांगतो दिस इज नॉट द अँगल. tan ऑफ थीटा म्हणल्यानंतर अँगल आहे लक्षात द्या, पण tan इनवर्स ऑफ x लक्षात द्या दॅट इज नॉट द अँगल. तर हे क्लिअर असू द्या. हे tan इनवर्स गॅप झालं लक्षात द्या 2 cos x ला 2 cos x as it is न्यूमरेटरला, डिनॉमिनेटर क्लिअर केले 1 minus cos square x that is sin square x. RHS ला थोडं टॅलेंट लावू 2 ला 2 cosec x ला लिहिता येईल का लक्षात द्या cosec x नथिंग बट द 1 by sin x. न्यूमरेटरला काय लक्षात द्या cosec x, डिनॉमिनेटरला गेला काय होईल त्याचं sin x. सो sin x ला sin x असेल. जे काही कॅन्सल होते ते कॅन्सल करायला स्टार्ट करू. a2 कॅन्सल, sin x इकडचं sin square x, एक साइन कॅन्सल, काय राहिलं बघा cos by sin. cos by sin काय लक्षात द्या दॅट इज cot. सो cot x इज इक्वल टू 1. आणि आता लक्षात द्या बेसिक अंडरस्टँडिंग कॉटच्या कुठल्या अँगलची किंमत 1 आहे. काय म्हणतो लक्षात द्या कॉटच्या कुठल्या अँगलची किंमत 1 आहे, तर क्लिअर लक्षात द्या आपल्याला कॉटच्या कुठल्या अँगलची किंमत 1 आहे लक्षात द्या दॅट इज द π/4. सो x इज इक्वल टू π/4 अँड दिस इज द रिक्वायर्ड आन्सर. तर खूप चांगला प्रॉब्लेम लक्षात द्या. काय बघितलं लक्षात याच्यामध्ये 2 tan inverse of cos x is equal to tan inverse of 2 cosec x. पहिली अंडरस्टँडिंग काय लक्षात द्या 2 tan inverse चं कन्वर्जन कशामध्ये करून घ्या tan inverse मध्ये. tan inverse गायब होईल 1 minus cos square x चा फॉर्म्युला वापरला sin square x, त्यानंतर सिम्प्लिफाय केलं लक्षात द्या डायरेक्ट व्हॅल्यू भेटली x is equal to π/4. तर लक्षात हा प्रॉब्लेम लिहून घ्या. त्यानंतर लक्षात एक प्रॉब्लेम आपण तुम्हाला सॉल्व्ह करण्यासाठी देऊ. तर एखाद्या आपण तुम्हाला सॉल्व्ह करण्यासाठी एखादा एक प्रॉब्लेम देऊ. तर एखादा प्रॉब्लेम घ्या प्रूव्ह दॅट. काय म्हणतो बघा प्रूव्ह दॅट tan inverse of cos x plus sin x divided by cos x minus sin x is equal to π/4 plus x. तर एखाद्या प्रॉब्लेम सगळ्यांनी सॉल्व्ह करून घ्या. याच्यासाठी एखाद्या एक हिंट एवढीच की 11th मध्ये एखाद्या आपण असे प्रॉब्लेम सोडवले होते 11th एखाद्या ट्रिगोनोमेट्रिक फंक्शन्स मध्ये, तर ते एखाद्या फॉर्म्युले वापरा त्याच्यावर एखाद्या सिम्प्लिफाय होऊन जाईल. आणि आणखी एक एखादा सजेशन की याच प्रॉब्लेमला एखाद्या मॉडिफाय करून एखाद्या तुम्हाला काही काही चेंज करता येतील एखाद्या ते पण ट्राय करा. आणि हे जे सोल्युशन एखाद्या व्हॉट्सअप ग्रुपवर ऍड करा. ज्यांनी एखाद्या ग्रुपला ऍड नाही एखाद्या त्यांनी लिंक डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली एखाद्या त्यावर क्लिक करा आणि ग्रुपला ऍड. नेक्स्ट प्रॉब्लेम बघू एखाद्या काय प्रॉब्लेम बघा tan inverse of that is prove that
tan इनवर्स ऑफ अंडर रूट 1 मायनस कॉस एक्स डिवाइड बाय 1 प्लस कॉस एक्स इज इक्वल टू एक्स बाय 2. तर बघा एखाद्या दिस द LHS दिस द RHS. आपल्याला काय एखाद्या प्रूव्ह करायचं आहे. बरं एखाद्या हे तर समजतंय RHS घेऊन काय एखाद्या सॉल्व्ह नाही होणार. RHS घेऊन एखाद्या रजनीकांत वगैरे सॉल्व्ह करू शकतात एखाद्या. आपण एखाद्या नॉर्मल लोक आपण एखाद्या LHS घेऊनच सॉल्व्ह करणार. काय बघा एखाद्या LHS ॲज इट इज लिहितो एखाद्या दॅट इज tan इनवर्स ऑफ इन अंडर रूट 1 मायनस कॉस एक्स डिवाइड बाय 1 प्लस कॉस एक्स. बघा हे फॉर्म्युले बघितलेले असतात एखाद्या 1 मायनस कॉस एक्स 1 प्लस कॉस एक्स. ऍक्च्युअली काय तुम्ही 2 थीटा मधले फॉर्म्युले बघितले असतील. हे कशाचे आहेत एखाद्या हाफ अँगल फॉर्म्युले. तर दोन्ही फॉर्म्युले लिहितो एखाद्या. बघा एखाद्या काय फॉर्म्युला दॅट इज 1 मायनस कॉस एक्स 1 मायनस कॉस एक्स इज इक्वल टू 2 साइन स्क्वेअर ऑफ एक्स बाय 2. इकडे लक्षात जो अँगल आहे तिकडे गेल्यानंतर काय होतं हाफ. आणि अंडरस्टँडिंग लक्षात एवढेच की मायनस असेल तर काय साइन मध्ये आपलं टॅलेंट, प्लस असेल तर कशामध्ये असेल एखाद्या कॉस मध्ये. दॅट इज 1 प्लस कॉस एक्स इज इक्वल टू 2 कॉस स्क्वेअर एक्स बाय 2. डायरेक्ट फॉर्म्युला वापरणार एखाद्या डायरेक्ट त्या व्हॅल्यू पुट करायला स्टार्ट करा. बघा tan इनवर्स इथं काही चेंज नाही. इन ब्रॅकेटला ब्रॅकेट स्क्वेअर रूटला स्क्वेअर रूट ॲज इट इज. बोला 1 मायनस कॉस एक्स दॅट इज 2 साइन स्क्वेअर एक्स बाय 2 2 साइन स्क्वेअर एक्स बाय 2 डिवाइड बाय 1 प्लस कॉस एक्स दॅट इज 2 कॉस स्क्वेअर एक्स बाय 2. बरं एखाद्या न्यूमरेटरला 2 डिनॉमिनेटरला 2 2 गेट कॅन्सल. त्यानंतर काय थोडं इमॅजिन करायला एखाद्या साइन स्क्वेअर आहे स्क्वेअर स्क्वेअर रूट कॅन्सल. कॉस स्क्वेअर आहे स्क्वेअर स्क्वेअर रूट कॅन्सल. म्हणजेच काय राहील एखाद्या साइन बाय कॉस आणि ऑब्वियस एखाद्या साइन बाय कॉस दॅट इज द टॅन. पण तरी पण एखाद्या आपण पुढे कंटिन्यू करू त्याच्यावरून तुम्हाला लक्षात यायला स्टार्ट होईल. बरं एखाद्या काय करतोय ते क्लिअर आहे. एखाद्या अगोदरच सांगितलंय साइन स्क्वेअरचं स्क्वेअर स्क्वेअर रूट कॅन्सल कॉस स्क्वेअरचं स्क्वेअर स्क्वेअर रूट कॅन्सल. काय राहिलं फक्त साइन एक्स बाय 2 डिवाइड बाय कॉस एक्स बाय 2. तर काय येईल बघा tan इनवर्स ऑफ इन ब्रॅकेट स्क्वेअर रूट गॅप झाला साइन एक्स बाय 2 डिवाइड बाय कॉस एक्स बाय 2. ज्यांना लक्षात या कमी स्टेप मध्ये करता येते त्यांनी एखाद्या ही स्टेप स्किप केली तरी चालेल. साइन एक्स बाय 2 डिवाइड बाय कॉस एक्स बाय 2 काय माहिती एखाद्या आपल्याला tan एक्स बाय 2. सो tan इनवर्स ऑफ tan ऑफ एक्स बाय 2. आणि हे आपण शिकलो एखाद्या काय शिकलो एखाद्या tan इनवर्स tan गेट कॅन्सल. सो tan इनवर्स tan गेट कॅन्सल. तर काय एखाद्या एक्स बाय 2 आणि दिसायला का बघा एक्स बाय 2 कुठे पुढे दिसायला बघा एक्स बाय 2. सो दिस द RHS. याच्यावर एखाद्या क्लिअर होईल दॅट इज LHS इज इक्वल टू RHS. दॅट इज LHS इज इक्वल टू RHS. तर एखाद्या प्रॉब्लेम एखाद्या क्लिअर झाला. बरं एखाद्या प्रॉब्लेम मधल्या एखाद्या होता एवढेच एखाद्या LHS घ्यायचं हे समजायला पाहिजे. आणि त्यानंतर काय एखाद्या दोन फॉर्म्युले 1 मायनस कॉस एक्स मीन्स 2 साइन स्क्वेअर एक्स बाय 2 1 प्लस कॉस एक्स मीन्स 2 कॉस स्क्वेअर एक्स बाय 2. हे सगळ्यांना क्लिअर झालं असेल एखाद्या. त्यानंतर पुढे सिम्प्लिफाय आणि tan इनवर्स tan गेट कॅन्सल. आन्सर इज एक्स बाय 2. आणि अशा प्रकारे एखाद्या आपण ट्रिगोनोमेट्रिक फंक्शन्स हा एखाद्या चॅप्टर कंप्लीट केला एखाद्या. यानंतर एखाद्या पुढच्या लेक्चर पासून आपण एखाद्या नवीन चॅप्टरला स्टार्ट करतोय ज्या चॅप्टरचं नाव आहे एखाद्या डिफरन्शिएशन. हे ऐकलेलं नसेल एखाद्या कोणी पण त्याचं दुसरं नाव आहे डेरिव्हेटिव्ह. सर हे ऐकलं एखाद्या. सो डिफरन्शिएशन दॅट इज डेरिव्हेटिव्ह हा चॅप्टर एखाद्या आपण नेक्स्ट लेक्चर पासून स्टार्ट करतोय. आणि सगळ्यात सांगायची एक भारी गोष्ट म्हणजे एखाद्या खूप सोपा चॅप्टर एखाद्या. फक्त एखाद्या थोडं एखाद्या सुरुवातीला ना काळजीपूर्वक बघायला एखाद्या पहिले लेक्चर तुम्हाला एखाद्या एवढा परफेक्ट जमून जाईल एखाद्या हा चॅप्टर. आणि दुसरी गोष्ट सांगतो एखाद्या एक प्रॉब्लेम जमणार एखाद्या त्याची सिमिलर एखाद्या तुम्हाला कितीही प्रॉब्लेम सोडवता येतील. आणि एवढा जबरदस्त टॉपिक एखाद्या आणि सगळ्यांना जमाल एखाद्या. लेवलचा काही इश्यू नाही एखाद्या. किती पण नॉर्मल स्टुडंट असू द्या किती पण एक्स्ट्रा ऑर्डिनरी स्टुडंट असू द्या एखाद्या प्रत्येकाला एखाद्या तो परफेक्ट जमून जाईल एखाद्या. तर त्या हिशोबाने कॉन्सन्ट्रेट असू द्या. आज आपण या चॅप्टरला कन्क्लूड करतोय. आपण थांबतोय या ठिकाणी. याच्यावर काही जे पण आणखी एक्स्ट्रा डाऊट असतील एखाद्या ते तुम्ही ग्रुपमध्ये ऍड करू शकताय. नेक्स्ट लेक्चर पासून एखाद्या लक्षात ठेवा आपण कुठल्या चॅप्टरला स्टार्ट करतो दॅट इज द डेरिव्हेटिव्ह.